नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सावंतवाडीत वादळी तडाखा, मोठं नुकसान। ग्रामपंचायतीच्या ठरावाला हरताळ, तोंडवलीत वाळू उपसा सुरू। आणि निलेश राणेंच्या वाढदिवसाला त्याच कंत्राटदाराच्या जाहिराती, वैभव नाईकांचं प्रत्युत्तर। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी शहरात वादळी वाऱ्यानं थैमान घालत मोठं नुकसान केलंय। सावंतवाडी शहरात रात्री वादळी वाऱ्यानं थैमान घालत मोठं नुकसान केलंय। यानंतर माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी घटनास्थळी जात नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली। शहरात तब्बल 21 ठिकाणी नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती दिली। याबाबत तहसीलदार यांना ताबडतोब पंचनामा करायला सांगून चक्रीवादळाच्या प्रमाणाखाली नुकसान भरपाई मिळवण्यासाठी विशेष बाब म्हणून मदत करण्याच्या सूचना देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे। केसरकर यांनी सबनीसवाडा, मोती तलावासह रामेश्वर प्लाझा, पंचम खेमराज महाविद्यालय येथे झालेल्या नुकसानीची पाहणी केली। पंचम खेमराज महाविद्यालयासह शहरात झाड पडून नुकसान झालेल्या भागाची पाहणी त्यांनी केली। यावेळी नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे भोसले, मुख्याधिकारी विनायक औंधकर, युवराज लखमराजे भोसले, नगरसेवक अजय गोंदावळे, सुकन्या टोपले, प्रतीक बांदेकर, नगर परिषदचे वैभव कुमार अंधारे, दीपक मापसेकर, जयप्रकाश सावंत, हेमंत बांदेकर, अर्चित पोकळे आदी उपस्थित होते। नमस्कार। आता आम्ही पावणी करायला निघाले होते आणि बघितलं की बहुतेक डॅमेज झाला आहे सावंतवाडी सिटीला। बहुतेक रूफ्स पण पडले आहे। आम्ही लवकरात लवकर त्याच्यावर पावणी करणार आहे। लोकांना जी मदत लागली, आमची नगरसेवकची टीमनं ऑलरेडी इन्फॉर्म करून घेतलं आहे। ते सगळे त्यांचे वॉर्डमध्ये काय काय इन्सिडेंट झाले आहे ते आम्हाला रिपोर्ट करतील। आम्ही MSCB सोबत प्री मॉन्सून मीटिंग घेणार आहे। ते प्री मॉन्सून मीटिंगमध्ये झाडचे जे ट्रिमिंग करावं लागणार ते लवकरात लवकर बघून घेऊया। आणि दीपक भाई आज इथे आहे, त्यांच्या सहकारी आम्हाला नेहमी राहते। पालकमंत्री साहेब आहे, मुख्यमंत्री साहेब आहे, ते आम्हाला नक्कीच मदत करतील, ते आम्हाला खात्री आहे। मी आता एका कार्यक्रमाला तहसीलदार आणि आम्ही एकत्र आहोत। मी तहसीलदारांना ताबडतोब याचा पंचनामा करायला सांगतो, कारण नेहमी नुकसान भरपाई देताना पावसाचा नॉर्म लावला जातो, परंतु हे चक्रीवादळ असल्यामुळे इथं पावसाचा नॉर्म लावता येणार नाही आणि त्याच्यामुळे या सगळ्या बाबीचा विचार करून एक विशेष बाब म्हणून कॉलेजला मदत करण्यात यावी असं मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी बोललो। वीज पुरवठा लवकरात लवकर सुरळीत करण्याच्या संदर्भात मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सेक्रेटरी इंजिनियरशी बोललो आणि बाहेरची जादा लोक पाठवून या ठिकाणचा वीज पुरवठा पूर्ववत करण्यात येईल।
काय सूचना कराल का? आता नगराध्यक्ष बाजूला आहेत, मुख्याधिकारी आहेत. नगराध्यक्ष आहेत, त्यांना या गोष्टीची अधिक माहिती असणार, कारण हा ऑफिशियल विषय आहे. त्याला त्या माहिती घेऊन त्याच्यात काय संदर्भात काय करायचं त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील याची मला खात्री आहे. तर सोमवारी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्यांच्या कानावर हे सगळं घालून आणि चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात पडूनचं नुकसान होतं, तर ह्या सगळ्याचा विचार करून शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळावी. मदत तर ऑलरेडी जाहीर केलेली आहे, परंतु पंचनाम्यामध्ये या व्यक्तींचा समावेश व्हावा शेतकऱ्यांचा, अशी मी मागणी करते. भिड्याची पाईपलाईन आता उपलब्ध नसल्यानं त्या फुटलेल्या भागाच्या ठिकाणी PVC पाईप वापरला गेला आहे. नवीन येणारी पाईपलाईन आणखीन चांगल्या दर्जाची आहे. गॅस लाईनसह नळपाण्याची लाईन टाकताना लाईन फुटल्यास तात्काळ त्यावरती उपाययोजना केली जाते. आमचं लक्ष कामावरती असून कामाच्या दर्जात तडजोड होणार नाही असं मत सभापती प्रतीक बांदेकर यांनी व्यक्त केलं आहे. भिडाची जी पाईपलाईन आहे ती आपली पाईपलाईन संस्थानकालीन आहे आणि त्या पाईपचे जे डायमीटर्स आहे त्या डायमीटरप्रमाणे आज उपलब्ध मार्केटमध्ये ते डायमीटर नसल्याने आपण पुन्हा त्या ठिकाणी भिडाची पाईपलाईन रिप्लेस करू शकत नाही. दुसरी गोष्ट, आपण त्या ठिकाणी जो जोडण्यासाठी पाईप वापरतो तो प्लॅस्टिक नसून PVC मटेरियल आहे, हाय क्वालिटी. त्याच्यामुळे आपण जो मटेरियल ते जोडलं आहे, आता आपली नवीन पाईपलाईन HDPमध्ये चालू आहे, ती उच्च त्याच्यापेक्षा अजून चांगल्या क्वालिटीची आहे, पण आत्ता आपण जे जोडलेलं आहे PVC मटेरियल ते म्हणजे मार्केटमध्ये जी क्वालिटी चांगली क्वालिटी उपलब्ध आहे त्या क्वालिटीचं आहे. आणि जर त्याच्यात भविष्यात कुठे प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यासाठी आपण 2 दिवस तो पूर्ण खड्डा ओपन ठेवतो की समजा ब्रेक होऊ नये किंवा प्रेशरने तुटू नये, आणि त्याप्रमाणे ते काम होत आहे सगळीकडे. 2 दिवसात काय होणार? जी जुनी कनेक्शन आहे आणि सालेवाड्यातली जुनी कनेक्शन आहे किंवा चिवाळ टेकडी लाईन जी आहे त्या भागात, काही भागात जी जुनी कनेक्शन आहेत म्हणजे आपले जुने रहिवासी त्यांच्या पर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी ती पाईपलाईन पूर्ण सावंतवाडीत आहे. आणि जिथे नवीन रिनोव्हेशन झालं 1980मध्ये त्याच्यानंतर ती पाईपलाईन काही ठिकाणी बंद ठेवण्यात आली. त्याच्यामुळे आता काही प्रमाणात आपल्या शहरात ते अस्तित्वात आहे. नवीन प्रस्तावित पाईपलाईन आहे ती HDP क्वालिटीमध्ये आहे. आपण जो मार्ग पाईपलाईनला दिलेला आहे नवीन पाईपलाईनला, त्या मार्गाने खुदाई करत असताना आता आपण चालू पाईपलाईन पण दुरुस्ती जर लिंकेज झाली तर तिथे दुरुस्ती करतो ऑन द स्पॉट. समजा ती लाईन त्या मार्गाच्या मध्ये येत असेल तर ती भविष्यात चालू केल्यानंतर काढता येईल याचे प्रयत्न आपण ठेवू, पण सध्या परिस्थिती आपण काढू शकत नाही कारण त्याच्यावर आत्ता सध्या सगळ्यांचा पाणी पुरवठा चालू आहे. 4 महिने याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवतोय. 4 महिन्यात जवळजवळ याच्यावर बऱ्याचदा चर्चा झाली, नागरिकांमध्येही चर्चा झाली, पत्रकारांबरोबर आपण पूर्ण माहिती गेल्या वेळी गेली. आपण स्वतः त्यावेळी पत्रकार परिषदेला उपस्थित होतो आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर वारंवार इंजिनियर्स नेमले आहेत. त्याच्यानंतर आमचं स्वतः लक्ष त्याच्यावर आहे. त्याच्यामुळे याच्या दर्जावर कोणतीही आम्ही तडजोड केलेली नाही अद्यापपर्यंत. जे तज्ञ पाणी प्रश्नावरती राजकारण न करता या गंभीर समस्येवरती एकत्रितपणे जनतेला चांगली सेवा देण्यासाठी काम करू असं मत नगराध्यक्ष युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. सर्व पत्रकारांना नमस्कार. आज आपण इथे उपस्थित आहे त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आज दिनांक 24 एप्रिल 2026 सर्वसाधारण सभा होती. सभामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे मांडलेले मी त्याच्यासाठी आपल्याला ब्रीफ करणार. विविध संस्थांच्या अनुदान देणं ते आम्ही ठरवलेलं, पण आम्हाला थोडेही संस्थांचे ॲप्लिकेशन झालेले, त्याच्यामध्ये थोडे संस्थांचे ॲप्लिकेशन पूर्ण नव्हते. आमचं असं म्हणणं आहे की बहुतेक जास्तीत जास्त लोकांना ह्याचा बेनिफिट व्हायला पाहिजे, तर आम्ही हे ठराव पुढे घेतलेला आहे. नगरपालिकेची जे शववाहिका जे उपलब्ध आहे ते आम्ही सर्व सावंतवाडीचे नागरिकांसाठी फ्रीमध्ये उपलब्ध करून देणार आहे. शहरच्या बाहेर गाडी गेली तर ते फक्त 20 रुपीज पर किलोमीटरवर आपण चार्ज करून देणार आहे. मी जेव्हा माझा चार्ज घेतला तेव्हा आम्ही पहिल्यांदा आरोग्य आणि रुग्णालयावर लक्षात घेतलं आहे. आरोग्याचे सभापती सुधीरजी आणि आमचे पूर्ण नगरसेवक आणि नगरसेवकाची टीम कॉटेज हॉस्पिटलमध्ये गेलेले. आम्ही जेव्हा कॉटेज हॉस्पिटलमध्ये पाहणी केली तेव्हा आम्ही बघितलं की पोस्टमार्टमचं आपलं बिल्डिंग जे आहे ते दुरुस्त आहे, त्याच्या रेनोव्हेशनची गरज आहे. पोस्टमार्टमचे बाहेर बेंचेस नाही आहे. जेव्हा कधीतरी हे घटना होत आहे तर परिवारांना बसायला जागा नाही आहे. लाईट्सची कमी आहे. फ्लड लाईट्स हाय मास लाईट्स लागणार आहे. आम्ही
लास्ट वीकमध्ये PWD डिपार्टमेंटसोबत रेडकर जी होते, रवी जाधव जी होते, रुपाली जी होते, त्यांच्यासोबत डॉक्टर आयवलेला इथे नगरपालिकामध्ये आम्ही बोलवलं होतं. एक मीटिंग घेतली होती आणि कॉटेज हॉस्पिटलमध्ये जे जे लागणार आहे ते आम्ही सगळं बोलून घेतलं होतं. PWD डिपार्टमेंटनं आम्ही सांगितलं आहे की पोस्टमॉर्टम बिल्डिंगच्या रेनोव्हेशनसाठी आम्हाला एक नवीन प्रपोजल आणि प्रोजेक्ट द्यावे. आम्ही ते घेऊन पालकमंत्री नितेश राणेजीशी बोलणार आहे आणि आम्हाला नक्की ते माहिती आहे की आम्हाला सहकारी भेटणार. मी फिश मार्केटमध्ये पण विजिट केलेले, तेव्हा पण आमची पूर्ण टीम आमच्यासोबत होती. आम्ही बघितलं की फिश मार्केटमध्ये महिलांसाठी बसायला जागा बरोबर नाही आहे, त्यांना उंच खुर्ची लागते. तर फॅब्रिकेशन डिपार्टमेंटशी बोलून आम्ही त्याच्यावर काम करत आहे की आपले महिला बसून विक्री करू शकतात. टाईल्स बाहेर ते दुरुस्त झाले आहे, त्याच्यावर रिपेअरची गरज आहे. रिपेअरसाठी पण आम्ही आमच्या डिपार्टमेंटना सांगितलं आहे. सलाईवाडा, सर्वोदय नगर, गणेश नगर, शिरोडा नाका ते फिश मार्केट गॅस पाईपलाईनचं काम पूर्ण झालं आहे. इतर भागामध्ये काम चालू आहे. जे भागामध्ये काम पूर्ण झालं आहे त्याच्यामध्ये आम्ही ठराव घेतला आहे की डांबरीकरण करणार आहे आणि 15 मे आमचा टार्गेट आहे. पण आता आम्हाला लागत आहे की पाऊस लवकर येणार आहे, तर आम्ही प्रयत्न करणार आहे की लवकरात लवकर आपलं डांबरीकरण कसं होऊ शकते. आम्ही शहरामध्ये रस्ते आणि गटरचं काम सुरू केलं आहे. पाऊस आम्हाला माहिती आहे थोडा लवकर येणार आहे. आम्ही लवकरात लवकर प्री मॉन्सून मीटिंग ठेवणार आहे MSED सोबत. जे झाडांना ट्रिमिंग करावं लागणार की आपली इलेक्ट्रिसिटी ना जाईल ते आम्ही लवकरात लवकर बघणार आहे. आम्हाला माहिती आहे की पाणीचा विषय खूप गंभीर आहे. पाणी लोकांना कमी पोचत आहे. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पाणी कमी असते, पण आम्ही आमच्या टेक्निकल टीमसोबत हे कसं सगळे लोकांना पाणी पोचू शकेल ते आमचे प्रयत्न सुरू आहे. जेव्हा पण शहरमध्ये काही पण डेव्हलपमेंट होणार, वॉटर पाईपलाईन, गॅस पाईपलाईन, थोडे अडचणी असते, पण आमचे ते प्रयत्न आहे. आम्ही सत्तामध्ये 4 महिना झाले आहे की आम्ही सत्तामध्ये आहे. हे पाणीचा विषय खूप वर्षापूर्वीचा आहे. मी सर्व लोकांना विनंती करते, पाणीच्या विषयामध्ये राजकारण करू नका. हे खूप गंभीर विषय आहे. ह्याच्यावर मी लोकांना आवाहन करते, आमचे नगरसेवकांना आवाहन करते की आपण साथमध्ये काम करूया. लोकांची हे परिस्थिती जे आहे ते आपल्याला सॉल्व्ह केली पाहिजे. तर परत मी आपण सर्वांना सांगते की पाणी पुरवठ्याचे जे विषय आहे, आमच्या आता आमचे 3 कर्मचारी ॲड केले गेले आहे डिपार्टमेंटमध्ये. पाणी पुरवठ्याचे चीफ आमचे सभापती प्रतीकजी दिवस रात्री त्याच्यावर काम करत आहे की आपण सर्वांना ते पाणी पोचणार. जे पण टेक्निकल पॉईंट्स आहे आता प्रतीक आपल्याला ते पण सांगते. पण लास्टमध्ये मी आपण सर्वांना ते म्हणेन की मला हे बोलून थोडं हे माझ्यासाठी खुशीची वस्तू आहे की पूर्ण मे महिन्यामध्ये मी आपण सर्वांना भेट द्यायला येणार आहे. जेव्हा आमची निवडणुकी झाली होती, मी लोकांना प्रॉमिस केलेलं की इलेक्शनच्या वेळी हे लास्ट टाईम नाही आहे की मी आपल्याला भेटणार. आम्ही आमचे सगळी टीम, नगरसेविका आणि नगरसेवकची टीम इथे काम करायला आले आहोत. तर मे महिन्यामध्ये एक वॉर्ड एक दिवस देणार. आपण सर्व तिथे या, आपण बोलूया आपली समस्या काय आहे, आपण आपली समस्या सॉल्व्ह करून आम्ही दाखवूया. थोडा वेळ लागेल, पण हळूहळू सावंतवाडीमध्ये जे काही लोकांना पाहिजे ते आम्ही त्यांना देणार. नमस्कार. आम्ही आज सकाळी पण पावणी करायला गेले होते. पूर्ण सावंतवाडी शहरमध्ये काय हिस्से झाले आहे ते आम्ही त्याच्यावर लक्षात घेत आहे. आमची पूर्ण टीम आज सकाळी ते सगळ्यांनी रिपोर्ट केला आहे. 22 स्पॉट्सवर झाड पडलेले, 15 स्पॉट्स क्लिअर केले गेलेले. आम्ही सकाळी SPK कॉलेज जाऊन आले. पूर्ण आमचे कॉलेजचे डिपार्टमेंट्सला डॅमेज झाला आहे. दीपक केसरकर GB आलेले तिथे आणि त्याचा रिपोर्ट आम्ही ऑलरेडी पाठवला आहे. लवकरात लवकर कसं काम सुरू करू शकते की कॉलेजची स्टुडंट्सना अडचणी ना होत ते आम्ही बघून घेणार आहे. आणि आमची पूर्ण नगरपालिकेची टीम ऑन ग्राउंड आहे. आपण आता मोती तलाव पण जावा तर आपण बघणार सगळं क्लिनिंग सुरू आहे. झाड पिकअप केले गेले आहे. तर आम्ही एकदम
ऑन ग्राउंड काम सुरू केलं आहे आणि लवकरात लवकर हे सगळे प्रॉब्लेम्स आम्ही सॉल्व्ह करू. काय काम घेतलं, नवीन असू दे की एक्सपिरियन्स्ड असू दे, ते काम जे प्रतीकने आज करून दाखवलं आहे आपण सर्वांना, ते दिवस रात्री त्याच्यावर अभ्यास करत आहे आणि जे पण डिसिजन ते घेत आहे ते इन्फॉर्म्ड घेत आहे. आपण आत्ता भारतमध्ये आपण प्रगतीच्या बोलणार आहे, तर आपण आपल्या युवकांना ते ऑपॉर्च्युनिटी नाही देणार तर कोण देणार आणि कोण ऑन फील्ड काम करणार. पाणी पुरवठा हे सोपं विषय नाही आहे, दिवस रात्री ऑन ग्राउंड राहायला पाहिजे आणि नेदगी साहेब आहे सल्ला द्यायला, ते नेहमीच देते, आम्ही सर्व इथे असते, पण ऑन ग्राउंड काम करायला त्याच्यासाठी पण काम लागतं आणि ते आम्हाला प्रतीकनी करून दाखवणार. आता आमचे प्रयत्न सुरू आहे की आपल्या रस्त्यामध्ये जे डांबरीकरण आहे, कारण आम्हाला माहिती आहे की रस्त्याची गरज आहे, तर त्याच्यावर लवकरात लवकर काम सुरू करू. मी आपल्याला खरं सांगते की मी इथे काम करायला आले आहे आणि काही पण चुकीचं असणार त्याच्यावर आम्ही निर्णय घेणार. आम्ही सगळे इथे सावंतवाडीचा विकास करायलाच आले आहे आणि तेच पद्धतीने पुढे चालणार आहे. कलेक्टर मॅडमनी नगरपालिकाचे एम्प्लॉईशी बोलायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्यासोबत मीटिंग घेतली. आमची चर्चा कलेक्टर मॅडमशी होत असते, पण ते एक दुसरा विषय आहे, ते ह्याच्यावर नाही. विकासाचं धोरण तक्रारी झाल्या म्हणून ते आले होते की नाही, ते तक्रार ते फक्त कलेक्टर मॅडम पण ऑन ग्राउंड एकदम ॲक्टिव्ह आहे, त्यांना बघायचं होतं सगळं नगरपालिकामध्ये काय काम सुरू आहे आणि ते सगळे नगरपालिकांना व्हिजिट करणार आहे. मुख्याधिकाऱ्यांच्या बाबतीत आले होते का? आज सावंतवाडी शहरात झालेल्या वादळाच्या पार्श्वभूमीवरती नुकसानीची पाहणी सत्ताधारी नगरसेवकांकडून करण्यात आली. यावेळी आपल्या घराशेजारील जीर्ण व जीवितला धोकादायक वाटत असणाऱ्या झाडांची माहिती नगरपरिषदेला देऊन ती झाडं मालकांनी तोडून घ्यावीत, जेणेकरून हानी पोहोचू नये असं आवाहन सभापती सुधीर आडवरेकर यांनी केलं आहे. एवढंच सांगू की जी काही कोणाच्या घरावर किंवा इतर ठिकाणी जी झाडं आहेत, जी लाईटच्या पोलवर आलेली आहे, ती नगरपालिकेतर्फे आम्ही ती काढून घेऊन त्याच्या फांद्या छाटून आम्ही सगळं म्हणजे नागरिकांना त्याबाबत जे काही त्रास होत असेल त्यासाठी आम्ही पूर्णतः सहकार्य करतो. घरांचे सगळे पत्रे वगैरे उडालेले आहेत. त्याच्यानंतर रस्त्याचं काम MNGLचं काम सुरू, म्हणजे आता सध्या डांबरीकरणाचं काम थोड्या दिवसात सुरू होणार आहे, पण सध्या जे काय नादुरुस्त आहेत तिथे सगळा चिखल झालेला आहे, पण त्याच्यावर आम्ही लवकरच काम सुरू करू हे आम्ही ह्यावेळी सांगू तुम्हाला. आमचे सावंतवाडीचे तहसीलदार यांना आवाहन केलं आहे की लवकरात लवकर या सर्व गोष्टींचे पंचनामे तुम्ही करून घ्या, जेणेकरून नागरिकांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी सोय होईल. आणि आम्ही आत्ता सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की ही जी धोकादायक झाडे आहेत तुमच्या कंपाऊंडमध्ये, ती धोकादायक झाडांचा पुढे कोणाला त्रास होऊ नये भविष्यात, त्यामुळे ती लवकरात लवकर तोडून घ्या आणि नगरपालिकेलाही सहकार्य करा. यावेळी आरोप करण्याचा वेळ नाही. सावंतवाडी नगरपरिषद पूर्ण टीम ही काल आज सकाळपासूनच कामाला आहे, म्हणूनच तर एवढी झाडं आणि उचलली गेली. खरं तर आम्ही नगरपरिषदच्या वतीने आमचे जे लाईटचे पोल पडले त्यांच्याकडे MSCBकडे माणसं कमी आहेत, तिथे पण आमची माणसं दिलेली आहेत. म्हणजे नगरपरिषदेचा पूर्ण टीम ह्या अवकाळी पावसाचं नुकसान झालं तिथे कामाला लागली. आमच्याच गावात जवळजवळ 2-3 ठिकाणी अशी झाडं पडली, तिथे जे काम करतात. राहिला प्रश्न आहे पत्र्याच्या शेडचा, तर आम्ही नियोजन समितीमध्ये पहिल्याच सभेत आमच्यासोबत निगम नाईक आणि सर्व आमचे सदस्य होते, त्यात आम्ही असं घेतलं, निर्णय पण घेतलेला आहे की ज्या पत्र्याच्या शेड्स बिल्डिंगच्या वर आहेत त्याने आपलं ऑडिट करावं, म्हणजे सुस्थिती आहे की नाही, आणि त्याचा अहवाल नगरपरिषद द्यावा, जेणेकरून अशा दुर्घटना घडू नये. आणि तशा नोटिसा आमच्या नगरपरिषदमधून द्यायच्या त्यांना सुरुवात केली. तर लोकांनी सहकार्य करावं की ते आपल्या ज्या पत्र्याच्या शेड्स आहेत त्या सुस्थिती आहे की नाही, याचं कारण ह्या भविष्यात अशा दुर्घटना घडण्याची शक्यता ही सर्वात जास्त आहे. एवढंच सांगेन की रात्री जो अवकाळी पाऊस पडला त्यामध्ये सुसाट वारा सुटला होता, त्यामध्ये कमीत कमी 3 ते 4 लाईटचे पोल पडलेत. सर्वत्र लाईट म्हणजे गेली, बंद झाली आणि त्यामध्ये जवळजवळ 26 झाडं सावंतवाडी शहरामध्ये विविध ठिकाणी पडली गेली. त्यामध्ये काही झाडं घरावर पडून लोकांचं नुकसान झालं आहे,
काही लोकांच्या रस्त्यामध्ये पडले आहेत, तर काही कंपाऊंडमध्ये पडलेले आहेत. तरी नगरपालिका रात्रीपासून आतापर्यंत पूर्णपणे काम करत आहे. त्यातील 15 झाडं आतापर्यंत काढलेली आहेत आणि रस्त्यावर जी झाडं पडलेली आहेत ती काढून रस्ते मोकळे केलेले आहेत. वायरमन पण आपले लाईटीचं काम जोरात चालू आहे. काही ठिकाणी शहरात लाईट आलेल्या आहेत, काही ठिकाणी अजून यायच्या आहेत. मी लोकांना एवढंच आवाहन करेन की आता पाऊस अवकाळी पडलेला आहे, तसं पुढे पूर्णपणे पावसाचे दिवस येत आहेत. तरी जी आपल्या घरावर किंवा इतर वाकलेली झाडं किंवा मोडकळी झालेली झाडं ही त्यांनी तोडून घ्यावी तात्काळ. त्यामुळे आपली हानी होणार नाही आणि आपल्याला त्याची बरीच मदत होऊ शकते. आपलं नुकसान झालेलं नाही आमच्या प्रभागामध्ये, तरी पण मागच्या वर्षी आमचं भरपूर नुकसान झालेलं होतं. मोठी झाडं पडून 7-8 पोल गेले होते. 5-1 दिवस लाईट बंद होती. पण वेळोवेळी आम्ही व्यवस्थित शासनाने पण नगर परिषदेने वेळोवेळी आम्हाला मदत करून सहकार्य करून खूप चांगल्या प्रकारे काम झालेलं होतं आणि ह्यापुढेही तसंच होईल. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी मंगल प्रभात लोढा यांच्यावरती टीका केली आहे. पाहूयात. डोक्यावर पडलेला माणूस आहे. एकलव्य, कौशल्य आणि KM हॉस्पिटल काही जुळतंय का? फक्त KEM हे नाव ठेवायचं म्हणून हे नाव ठेवलंय. बाकी कौशल्याचा काय संबंध आणि एकलव्याचा काय संबंध? नावच बदलायचं ना. तर आमच्या मनोज चव्हाण यांनी प्रस्ताव दिलाय तिथे. ज्या पहिल्या मराठी डॉक्टर होत्या आनंदीबाई जोशी, त्यांचं नाव द्या KM हॉस्पिटलला. काय डोक्यावर पडलेल्या लोकांना मला मंत्री केलं भाजपने, मला काय कळत नाही. आणि सगळे मराठी द्वेष्टे. माजी आमदार वैभव नाईक यांनी आमदार निलेश राणे यांनी केलेल्या आरोपांना प्रत्युत्तर देताना त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. पाहूयात. आमदार निलेश राणेंनी माझ्यावर जे आरोप केले आहेत त्याच्यापेक्षा 2023मध्ये जेव्हा हातुल्याचा टोल सुरू झाला होता, तो टोल बंद करण्यासाठी ह्यांनी आंदोलनाची भाषा केली होती आणि त्यानंतर ज्याला टोल मिळाला त्या ठेकेदाराने ह्यांच्या वाढदिवसाला जाहिराती दिल्या आहेत. हे आपण सगळेजण जाणताय. नसेल जाणत असतील तर निलेश राणेंना मी त्या जाहिरातीचे फोटो वारंवार पाठवीन. शिवसेना किंवा मी जे आंदोलन करतो त्या आंदोलनाला सर्वसामान्य लोकांसाठी असतात. काजू आंब्याचं आंदोलन असून देत, LEDचं आंदोलन असून देत, मुंबई गोवा रस्ता दुरुस्तीकरण करणं असून देत, परंतु आम्ही जे आंदोलन करतो त्याच्यावर सातत्याने गुन्हे दाखल करण्याचं काम निलेश राणे आणि त्यांचे सहकारी करत आहेत. परंतु तुम्ही किती गुन्हे दाखल करा, किती आरोप करा, जे चुकीचं आहे त्याविरोधात आम्ही आवाज उठवणार आणि त्याविरोधात आम्ही जनतेला घेऊन लढाई लढणारच आहोत. आमच्या आंदोलनामुळेच ह्यांचे साथीदार जे शिरवडकर म्हणून जे मध्ये हत्या झाली होती त्यात शिरसाट हे जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. त्यांचे दुसरे सहकारी याच प्रकरणामध्ये तडीपार झालेले आहेत. त्यामुळे आम्ही आंदोलन करतो त्याला यश मिळतं आणि आम्ही आंदोलनं कोण आमचे आरोप करतात त्याच्यापेक्षा ती आंदोलनं तडीच लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. या उलट तुम्ही जे रवींद्र चव्हाणांवर आरोप केला होता निवडणुकीच्या वेळी आणि मोठी मोठी भाषणं केला होता आणि निवडणूक झाल्यानंतर रवींद्र चव्हाणांना पुष्पगुच्छ घेऊन कसे त्यांच्यापुढे हात टेकलाय हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळे वैभव नाईक जे आंदोलनं करतायत किंवा लोकांच्या न्याय मागण्यासाठी लोकांवर रस्त्यावर उतरतायत त्यावेळी परिणामाची भीती बाळगत नाही. परंतु तुम्ही कालच्या रवींद्र चव्हाणाच्या प्रकरणावरून दाखवून दिलंय की तुमच्या आंदोलनामध्ये धमक नाही, की तुम्हाला विरोध करण्याची सुद्धा तुमची धमक नाही आहे. आणि त्यामुळे तुम्ही माझ्यावर आरोप करण्यापेक्षा स्वतः जी आंदोलनं केली आहेत किंवा स्वतः ज्यांच्यावर आरोप केले त्याचं पुढे काय झालं याचा तुम्ही शांतपणे विचार करावा आणि मग माझ्यावर आरोप करावे. राज्यात एकीकडे उन्हाचा कडाका वाढत असताना थंड हवेचं ठिकाण आंबोलीसह सावंतवाडी तालुक्यातील काही भागात गुरुवारी सायंकाळी अवकाळी पावसानं झोडपलं. सायंकाळच्या सुमारास अचानक बदललेल्या हवामानामुळे विजांच्या कडकडाटासह पावसाच्या सरी कोसळल्या. तब्बल 1 तास पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांचं मोठं नुकसान झालंय. या अवकाळी संकटामुळे कोकणातील आंबा, काजू आणि फणस बागायतदारांचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झाला आहे. एप्रिल महिन्याचा कडाका सावंतवाडीकरांना अनुभवायला येत असतानाच काल सायंकाळी तालुक्यात अचानक ढगाळ वातावरण निर्माण होऊन विजांचा लखलखाट सुरू झाला. त्यात थंड हवेचं ठिकाण असलेल्या आंबोली धोधो पावसानं हजेरी लावली. त्यामुळे ग्रामस्थांची धांदल उडाली. तालुक्याच्या अन्य काही भागातही पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. कोकणात आंबा आणि काजूचा हंगाम आधीच संकटात आलेला असतानाच या पावसानं घात केला आहे. पावसामुळे तयार आंबा आणि काजूच्या पिकाला नुकसान पोहोचण्याची भीती निर्माण झाली आहे.
तसंच फणसाचंही मोठं नुकसान झालंय। त्यामुळे आधीच दुष्काळ आणि त्यात फाल्गुन मास अशी अवस्था कोकणातील शेतकऱ्यांवरती ओढवली आहे। उन्हाळ्याच्या दिवसात पावसानं हजेरी लावल्यानं शेती कामांचं नियोजन कोलमडलं असून या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून होते। त्यामुळे सरकारकडून मदतीच्या प्रतीक्षेत कोकणातील बळीराजा आहे। तोंडवळी ग्रामपंचायतीनं अनधिकृत वाळू उपसा बंद करण्याचा ठराव घेऊन 24 तास उलटले नाहीत तोवर पुन्हा त्याच भागात 25 ते 30 बोटींच्या माध्यमातून वाळू उत्खनन सुरू झाल्याचं समोर आलंय। या प्रकारामुळे तळाशील तोंडवली ग्रामस्थ केवळ देखावा करून आमदार आणि प्रशासनाची दिशाभूल करत असल्याचा गंभीर आरोप रेवंडी ग्रामस्थांनी केलाय। पाहूयात। काही दिवसांपूर्वी तळाशील तोंडवली येथील ग्रामस्थ आणि महिला आंदोलकांनी खाडीत उतरून अनधिकृत वाळू उपशाविरोधात आक्रमक पवित्रा घेतला होता। या आंदोलनाची दखल घेत आमदार निलेश राणे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन ठोस आश्वासन दिलं होतं। त्यानंतर ग्रामस्थांनी उपोषण मागे घेतलं। याच पार्श्वभूमीवरती 22 एप्रिल रोजी तोंडवली ग्रामपंचायतीत विशेष ग्रामसभा घेऊन वाळू लिलाव लागू नये आणि अनधिकृत उपसा बंद व्हावा असा एकमुखी ठराव मंजूर करण्यात आला। ग्रामसभेचा ठराव होऊन एक दिवसही पूर्ण झाला नव्हता। तो तोंडवळी किनारी मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत वाळू उत्खनन सुरू झालंय। रेवंडी ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे 25 ते 30 बोटी या भागात वाळू काढताना आढळल्या। रेवंडी गावात अनधिकृत वाळू व्यवसाय सुरू आहे असा खोटा प्रचार करून स्वतःच्या गावात मात्र सर्रास अनधिकृत धंदे सुरू ठेवायचे हा दुटप्पीपणा आहे अशी टीका रेवंडी ग्रामस्थांनी केली आहे। आज आम्ही रेवंडी ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहोत। कालच आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे की या सध्याकोट ते शेलटी गाडीतील गाळ उपसा करण्यासंदर्भात आणि काल तोंडवळी गावची ग्रामसभा झाली। त्या ग्रामसभेमध्ये सर्जेकोट ते शेलटी या ठिकाणचं जे अधिकृत टेंडर किंवा अनधिकृत वाळू काढतायत असा त्यांचा आरोप होता आणि त्यांनी या ठिकाणी आमदार आणि जिल्हाधिकारी यांच्या बैठकीत निर्णय झाला असं सांगून असा अजेंडा काढून त्या ठिकाणी ग्रामसभा लावली होती। कालावल खाडीतील अनधिकृत वाळू उपसा बंद करा असा त्यांच्या ग्रामसभेचा विषय होता आणि आज या ठिकाणी त्यांचेच गावातील सगळ्या बोटी 40 बोटी अनधिकृत वाळू उपसा करत आहेत आणि त्याचं आम्ही या ठिकाणी लाईव्ह शूटिंग केलेलं आहे। आज तोंडवळी ग्रामपंचायत हे असं भासवते आहे की बाकीचे गाव या ठिकाणी अनधिकृतपणे वाळू चोरी करतायत, परंतु त्यांचाच गाव या ठिकाणी 40 बोटी घेऊन अनधिकृत वाळू उपसा करत आहेत आणि या संदर्भात आम्ही प्रशासनाला जाग आणण्यासाठी आणि या ठिकाणी जो अनधिकृत वाळू उपसा चालू आहे प्रशासनाच्या आडून तो बंद करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज लाईव्ह आलेलो आहोत। नमस्कार। तर काल तोंडवळी गावातील ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा बोलावून त्या ग्रामसभेमध्ये शासनाचे प्रतिनिधी पाठवले होते
असं असताना तळाशील गावामध्ये शासनाला आणि आमदार खासदारांना खरोखर ते हे करून अंधारात ठेवून आज त्यांच्या गावामध्ये अक्षरशः 15 ते 20 बोटींनी हे वाळू उत्खनन करत आहेत. याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष घ्यावा आणि जो काय चाललेला धूळफेक लोकांच्या आणि प्रशासनाच्या डोळ्यामध्ये आहे ते प्रत्यक्ष येऊन त्याने पाहावं आणि जेणेकरून रेवंडी गाव कसा बदनाम होईल याकडे त्यांचा संपूर्ण लक्ष आहे. तहसील आणि तोंडवळी गावचा जर आज शासनाचे अधिकारी प्रशासन याने खरोखरच आता सध्या इथे 15 ते 20 बोटी का वाळू उत्खनन करत आहेत आणि हा प्रकार शासनाच्या निदर्शनात आम्ही आणत आहोत आणि याची गांभीर्याने जर दखल घेतली नाही तर आमच्या संपूर्ण गाव आमरण उपोषणाच्या तयारीत आहे. तसं आम्ही प्रशासनाला काल निवेदन सुद्धा दिलेलं आहे. याकडे सर्वांनी गांभीर्याने लक्ष घ्यावा. आज रेवंडी गावामध्ये जी काही आमच्या शेत जमिनी विहिरी म्हणा या सर्व जमिनी आणि विहिरीचं पाणी एकदम खारं झालेलं आहे. आमचा तरुण वर्ग आज मोठ्या शिक्षण घेऊन आज त्यांना कुठल्याही प्रकारचे नोकरी धंदा नाही आहे, उद्योगाकडे वळत आहेत. असं असताना खोट्या कंप्लेंटी करून आमच्या या तरुण वर्गाला ते नाहक त्रास देत आहेत. तर प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि विशेषतः आमचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी आमच्या रेवंडी गावामध्ये एकदा तरी येऊन आमच्या ग्रामस्थांची भेट घ्यावी. एकतर्फी कुठलाही त्यांचा निर्णय ऐकून कुठल्याही प्रकारचा निर्णय देऊ नये. आमच्या रेवंडी गावावरती जो अन्याय होतो आहे तो कुठेतरी थांबवावा आणि जी प्रशासनाची चोरी करून ते तळाशील तोंडवळी ग्रामस्थ वाळूचा अमाप लोट करत आहेत आणि रेवंडी गावावरती ते उलटं खापर फोडत आहेत. तर तसं नसून आज 100% तिथे चोरी होत आहेत आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि रेवंडी गावाची बदनामी होते ती पण थांबली पाहिजेत. माझी कळकळीची विनंती आहे गावच्या वतीने की शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि आज जो काही प्रकार चालू आहे, काल ग्रामसभा घेतली त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा शासनाचे प्रतिनिधी उपस्थित होते. ते तिथे ग्रामसभा घेत होते आणि बाजूला वाळू उत्खनन होत होते. धन्यवाद. काल तोंडवळी गावामध्ये ग्रामसभा घेण्यात आली आणि तिथे असं ठरवण्यात आलं की अनधिकृतपणे वाळू उपसा जो आहे तो थांबवला गेला पाहिजे. पण ह्या क्षणी पाहायला गेलं तर तोंडवळी गावामध्ये अनधिकृतपणे वाळू उपसा चालू आहे. नायब तहसीलदार मॅडमही तिथे होत्या आणि त्या ठिकाणी त्या गावामध्ये भैयासुद्धा राहत आहे. मग प्रशासनाने ह्याची दखल घेऊन त्यांची का चौकशी केली नाही की हे भैया इथे काय करतायत. आणि आज जर तुम्हाला इकडच्या आमच्या बोटी दाखवल्या जात आहेत जे की नाही आहे तिथे आणि खोटे आरोप आमच्या रेवंडी गावावर केले जात आहेत, तर तुम्ही त्या गावातून जाताना नदीचं तुम्हाला बोटी दिसण्यात येतात. मग त्याची चौकशी का केली जात नाही. आमदार साहेबांची आणि प्रशासनाची ही दिशाभूल केली जात आहे आणि ही दिशाभूल कुठेतरी थांबावं आणि आमच्या रेवंडी गावचं जे नाव बदनाम होत जात आहे, मुलांची नावं बदनाम होते, हे कुठेतरी थांबावं. यासाठी आज आम्ही तोंडवळी गावाचा व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की तिथे अनधिकृतपणे वाळू उपसा चालू आहे आणि प्रशासनाने ह्याची लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची प्रशासनाला विनंती आहे. आमदार साहेबांना विनंती आहे की कृपा करून आम्हाला न्याय मिळवून द्या या सगळ्या गोष्टींमध्ये. तळाशीलातील लोकांनी इथे पाण्यात राहून उपोषण केलं आणि त्या ठिकाणी असे सांगण्यात आले की वाळू उपसा होत आहे, त्याच्यामुळे आमचा गाव वाहून जाणार आहे. पण आता बघायला गेलं तर तळाशील गावाकडून 100 मीटरवर वाळू उपसा होत आहे. आता त्यांचं गाव वाहून जाणार नाही आहे का? किंवा ज्या काही 35-40 बोटी त्यांच्यासमोर वाळू उपसा करत आहेत ते त्यांना दिसत नाही आहेत का? किंवा त्यांच्याच गावातील एका यूट्यूबरने सांगितले होते की चुकीच्या माहिती मीडियासमोर देऊन आमच्या रेवंडी गावाचे नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता. पण आता त्याच यूट्यूबरला आपल्या गावातून वाळू उपसा होत आहे आणि तोही एवढ्या मोठ्या प्रमाणावर तो त्याला दिसून येत नाही आहे का? सावंतवाडी शहरात वादळी वाऱ्यानं मोठं नुकसान झालं आहे. काल रात्री 12च्या सुमारास विजांच्या गडगडाटासह वाऱ्यांमुळे झाडं पडण्यासह पत्र्याची शेड उडून गेल्याचे प्रकार सावंतवाडीत घडले. सुदैवानं यात कोणाला गंभीर इजा पोहोचली नसल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. गुरुवारी सायंकाळपासून तालुक्यात विजांचा लखलखाट सुरू होता. आंबोलीत पाऊस देखील पडला. यातच रात्री 12च्या सुमारास शहरात वादळी वाऱ्यानं थैमान घातलं. या वाऱ्यात मोती तलाव, राजवाडा, शिवउद्यान परिसरातील झाडं पडण्यासह रामेश्वर प्लाझा येथील पत्र्याचे छत उडून गेलं.
SPK कॉलेजच्या परिसरात हे छत उडून पडलं. सुदैवानं यात कोणाला गंभीर इजा पोहोचली नसल्याची प्राथमिक माहिती मिळाली. रात्री जवळपास 2 तास विद्युत पुरवठा देखील खंडित होता. शहरात आणखीनही काही ठिकाणी या वाऱ्यानं नुकसान केल्याचं समजतंय. नुकतंच नगर परिषदकडून पत्र्याच्या शेडबाबत ऑडिटची सूचना देण्यात आलेली असताना रामेश्वर प्लाझा येथील छत उडून गेल्यानं मोठा अपघात घडला. सुदैवानं हे छत मोती तलाव समोरील भागात न कोसळल्यानं मोठा अनर्थ टळला. दरम्यान श्री पंचम खेमराज महाविद्यालयाचं यात मोठं नुकसान झालंय. जुन्या इमारतीचं कौलारू छत तसंच नवीन इमारतीचे पत्रे तुटून पडले आहेत. वाऱ्याचा वेग एवढा होता की 3 मजली इमारत ओलांडून काही पत्रे थेट कॉलेजच्या मागील बाजूला जाऊन पडले. रामेश्वर प्लाझा येथील काचेच्या खिडक्या फुटून नुकसान झालंय. राजवाडा येथील नारळाचं झाड पडून संरक्षक कठड्याचं व शौचालयांमधील झाडांचं नुकसान झालंय. कुबा बाजार येथील छताचा पत्रा शेजारील इमारतीच्या अंगणात जाऊन पडला. RPDच्या जाहिरात कमानीचंही नुकसान झालंय. सुदैवानं ही घटना रात्रीच्या वेळी घडल्यानं मोठा अनर्थ टळलाय. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सावंतवाडीत वादळी तडाखा, मोठं नुकसान. ग्रामपंचायतीच्या ठरावाला हरताळ, तोंडवलीत वाळू उपसा सुरू. आणि निलेश राणेंच्या वाढदिवसाला त्याच कंत्राटदाराच्या जाहिराती, वैभव नाईकांचं प्रत्युत्तर. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.